हॅलो स्टुडंट्स, आपण SYBSc मध्ये इलेक्ट्रॉनिक्स हा सब्जेक्ट शिकतोय. सेमिस्टर फर्स्ट हा सब्जेक्ट आहे. त्यामध्ये आपण चॅप्टर 2 शिकतोय, स्टडी ऑफ ट्रान्झिस्टर्स. ओके, आता या चॅप्टरच्या सुरुवातीला काय आहे आणि मागच्या चॅप्टर मध्ये आपण काय बघितलं हे एकदा क्विक मध्ये बघूयात. मागच्या चॅप्टर मध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे थेरम बघितले. त्यामध्ये आपण ओहम्स लॉ बघितलेला आहे, किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ बघितलाय, किर्चॉफ्स करंट लॉ बघितलाय, त्यानंतर थेवेनिन्स थेरम बघितले, नॉर्टन्स थेरम बघितलाय, सुपरपोजिशन थेरम बघितलाय, मॅक्झिमम पॉवर ट्रान्सफर थेरम बघितलाय. हे सगळे जे थेरम्स आहेत त्याचे व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत. यामध्ये काय होतं की व्होल्टेज, करंट आणि रेझिस्टन्स यांचं कॉम्बिनेशन केलेलं होतं आणि ते सर्किट मांडलेलं होतं. ओके, आणि त्या सर्किट मधून मग आपण आउटपुटला त्या लोड रेझिस्टरला किती पॉवर पास होईल किंवा किती प्रमाणात आपल्याला आउटपुट व्होल्टेज मिळणार आहे हे आपण फाइंड आउट करत होतो. या ठिकाणी काय आहे की एक सायंटिस्ट होते काही, वॉल्टर एच ब्रेटेन अँड जोहन बार्टिन अँड शॉकली. हे 3 सायंटिस्ट होते जे बेल टेलिफोन लॅबोरेटरीमध्ये काम करत होते. आणि त्या सायंटिस्टनी काय केलं की 1947च्या दरम्यान ज्यावेळेस इलेक्ट्रॉन जो आहे तो नव्याने इंट्रोड्यूस केला गेला आणि इलेक्ट्रॉनिक्स या सब्जेक्ट ची त्याच्यानंतर पुढे चांगली वाटचाल सुरू झाली. त्याच्यानंतर काही दिवसांतच यांनी काय केलं, ह्या 3 सायंटिस्टनी मिळून की एक प्रकारचं अजून एक नवीन असं इन्स्ट्रुमेंट तयार केलं किंवा आपण म्हणूया डिव्हाइस तयार केलं आणि ते डिव्हाइस लोकांना माहिती करून दिलं. जसं आजकाल आपण जसं मोबाईल वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे डिव्हाइसेस तयार झालेले आहेत किंवा आपण क्वाड्रॉकोर प्रोसेसर वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी ऐकतो, तर अशाच प्रकारचं एक डिव्हाइस या सायंटिस्टनी तयार केलेलं होतं आणि त्या डिव्हाइसचं नाव होतं ट्रान्झिस्टर. आणि हे डिव्हाइस ज्यावेळेस त्यांनी इंट्रोड्यूस केलं, लोकांना माहिती करून दिलं, त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं की याला नाव ट्रान्झिस्टर का दिलं, कारण ट्रान्झिस्टर, ट्रान्स मीन्स ट्रान्सफर करणे आणि जिस्टर म्हणजे तो शब्द घेतलेला आहे रेजिस्टरचा. ट्रान्सफर रेजिस्टर म्हणजे काय, तर रेजिस्टर जो आहे तो ट्रान्सफॉर्म केलेला आहे इन द फॉर्म ऑफ करंट अँड व्होल्टेजेस आणि जिथे अँप्लिफिकेशन होणार आहे. म्हणजे काय, तर एक सर्किट जे आहे, इनपुटला तुम्ही जेवढं पण व्होल्टेज अप्लाय केलेलं असेल तर आउटपुटचा जर तुम्ही रेझिस्टन्स वाढवला किंवा अशा प्रकारचा रेझिस्टन्स तुम्ही जास्त दिला की त्या रेझिस्टन्सच्या फॉर्म मध्ये ज्यावेळेस तुम्ही त्याला करंट मल्टिप्लाय करणार आहोत त्यावेळेस तुम्ही ऑटोमॅटिकली आउटपुट व्होल्टेज जे आहे ते इन्क्रीज झालेले मिळणार आहे. त्याला अँप्लिफिकेशन ऍक्शन असं म्हटलं जातं. जसं की स्टेप अप ट्रान्सफॉर्मर मध्ये होतं की जेवढं करंट असेल त्यापेक्षा तुम्हाला मॅक्झिमम करंट किंवा जेवढं इनपुट व्होल्टेज असेल त्यापेक्षा मॅक्झिमम व्होल्टेज तुम्हाला आउटपुटला मिळतं. एक्झॅक्टली तसंच इथे आहे की इनपुट जे करंट आहे त्यापेक्षा आउटपुटचा करंट इन्क्रीज मिळणार आहे किंवा इनपुटला तुम्ही छोटंसं कमी व्होल्टेज अप्लाय केलं तरी पण आउटपुटला त्या फॉर्म मध्ये तुम्हाला जास्त मॅक्झिमम व्होल्टेज मिळणार आहे आणि ते रेजिस्टरचं त्यामध्ये रोल असणार आहे, म्हणून याचं नाव आहे ट्रान्झिस्टर. आता काय आहे ट्रान्झिस्टर, तर ट्रान्झिस्टरचा वापर करून वेगवेगळ्या प्रकारचे डिव्हाइसेस आहेत. त्यामध्ये एक डिव्हाइस आहे BJT म्हणजे बायपोलर जंक्शन ट्रान्झिस्टर. दुसरे एक डिव्हाइस आहे UJT जे तुम्हाला प्रॅक्टिकल मध्ये देखील आहे, युनिपोलर जंक्शन ट्रान्झिस्टर. ते देखील आपण पुढे चालून बघणारच आहोत सिलेबस मध्ये. पण आता या ठिकाणी आपण बघणार आहोत BJT. व्हॉट इज मीन बाय BJT, तर BJT मीन्स बायपोलर म्हणजे 2 पोल असणार ज्यामध्ये P आणि 2 N असे दोन्ही पोल्स असतील. जंक्शन ट्रान्झिस्टर आणि 2 पोल्स या ठिकाणी काय असणार आहे, जंक्शन असणार आहे. पोल हा शब्द आपण बऱ्याच वेळेस अपोजिट मिनिंगने वापरतो, जसं नॉर्थ साऊथ, निगेटिव्ह पॉझिटिव्ह. तशाच प्रकारचं इथे काहीतरी जंक्शन आहे आणि ते आपण बघणार आहोत काय आहे. ऍक्च्युली BJT म्हणजे काय, तर याचं कन्स्ट्रक्शन बघण्याच्या आधी आपल्याला एक गोष्ट माहित असणं गरजेचं आहे आणि ते म्हणजे सेमीकंडक्टर. व्हॉट इज मीन बाय सेमीकंडक्टर, तर अशा प्रकारचे काही मटेरियल्स आहेत नेचरमध्ये की जे मटेरियल्स कंडक्टर आणि इन्सुलेटर यांच्यामधली प्रॉपर्टी दाखवतात. व्हॉट इज मीन बाय कंडक्टर, तर ज्यामधून करंट इझिली फ्लो होऊ शकतो, इलेक्ट्रॉन्स इझिली पास होऊ शकतात, त्याला आपण कंडक्टर असं म्हणतो. ते करंट कंडक्शन अपोज करत नाही. ओके, आणि जे इन्सुलेटर्स असतात ते करंट कंडक्शनला अपोज करतात, म्हणजे इझिली करंट पास होऊ शकत नाही. एक आहे तो खूप इझिली करंट पास होऊ देणार आहे आणि दुसरा आहे जो अजिबातच करंट पास होऊ देणार आहे, म्हणजे पास होऊ देणार नाही. म्हणजे दोन्ही 2 टोकाचे आहेत आणि त्यांच्या मधले जे मटेरियल्स आहेत ते आहेत सेमी कंडक्टर्स. म्हणजे अशा प्रकारचे मटेरियल सेमीमर्स मधले किंवा सारखे सेमी कंडक्टर्स सारखेच, पण याचा अर्थ असा आहे की हे कंडक्टरही नाहीत आणि इन्सुलेटरही नाहीत, त्यांच्या मधल्या प्रॉपर्टीज हे दाखवतात ज्यांची रेझिस्टिव्हिटी ही अतिशय
आपण म्हणूया खूप कमीही नसणार आहे आणि खूप जास्तही नसणार आहे. ती कंडक्टर आणि इन्सुलेटरच्या मधली असणार आहे. अशा प्रकारचे मटेरियल्स. मग अशा प्रकारचं मटेरियल कोण आहे तर फॉर एक्झाम्पल सिलिकॉन. आपल्याला माहिती आहे की सिलिकॉन जे आहे त्याचा ॲटॉमिक नंबर जो आहे तो आहे 14. ओके, ॲटॉमिक नंबर म्हणजे काय तर त्या ॲटम मध्ये असणाऱ्या प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉनची संख्या. प्रोटॉनची संख्या असेल 14 किंवा प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन सेमच असतात, इलेक्ट्रॉनची संख्या असेल 14. मग इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं असतं त्याचं, हेच इलेक्ट्रॉन जे आहे ते त्याच्या न्यूक्लियसच्या भोवती जे ऑर्बिट आहेत त्यामध्ये रिव्हॉल्व होत असतात. मग आता समजा हा आहे ॲटमचा न्यूक्लियस आणि त्याच्या भोवती हे इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते रिव्हॉल्व होत असतील. तर हे इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते कसे डिस्ट्रीब्यूट केले जातात त्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हटलं जातं. मग हे काय आहेत 14 इलेक्ट्रॉन्स आहेत, ते कसे डिस्ट्रीब्यूट केले जातील तर फर्स्ट ऑर्बिट जे आहे त्यामध्ये मॅक्झिमम फक्त 2 इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते रिव्हॉल्व होऊ शकतात, त्यामुळे फर्स्ट ऑर्बिट मध्ये गेले 2. सेकंड ऑर्बिट जे आहे त्याची कॅपॅसिटी 8 इलेक्ट्रॉनची आहे, म्हणजे इथे मॅक्झिमम 8 इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्व होऊ शकतात, म्हणजे इथे झाले 8. अजून त्याचे टोटल इलेक्ट्रॉन्स आहेत 14, 2 झालेले आहेत 8 झालेले आहेत, टोटल 10 जे आहेत ते इलेक्ट्रॉन झाले सेकंड ऑर्बिट पर्यंत, पण खाली किती शिल्लक राहिले 4. ओके, म्हणजे याचा अर्थ याच्या एक्सटर्नल ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत तर 4 इलेक्ट्रॉन्स आहेत, म्हणजे याची व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन म्हणजे आउटर मोस्ट ऑर्बिट मधील इलेक्ट्रॉन्स किती आहेत 4 आहेत. आता कोणताही ॲटम जो आहे त्या ॲटमची टेंडन्सी काय असते, कुठलाही ॲटम असू द्या मटेरियलचा, त्याची टेंडन्सी असते की स्टेबल होणं. मग तो स्टेबल कसा होतं बाय कम्प्लिटिंग इट्स ऑक्टेट और डबलेट स्टेट. तो जर पहिल्याच ऑर्बिट मधला असेल तर तो डबलेट स्टेट कम्प्लीट करतो, आणि समजा त्याच्यामध्ये बाकीचे ऑर्बिट प्रेझेंट असतील तर त्याची टेंडन्सी असते की तो ऑक्टेट कम्प्लीट करतो. डबलेट म्हणजे 2 इलेक्ट्रॉन घेतले की तो स्टेबल होतो, तो रिएक्टिव्ह राहत नाही आणि स्टेबल होऊन जातो. या ठिकाणी त्याने जर 8 इलेक्ट्रॉन कम्प्लीट केले तर त्याची स्टेबिलिटी वाढते, म्हणून कोणत्याही ॲटमची टेंडन्सी असते की डबलेट किंवा ऑक्टेट स्टेट कम्प्लीट करायची. मग सिलिकॉनची सुद्धा तीच टेंडन्सी आहे की त्याला ऑक्टेट कम्प्लीट करायचंय जेणेकरून तो स्टेबल होऊन जाईल. मग आता त्याच्या आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये आहेत 4 इलेक्ट्रॉन, त्याला अजून 4 इलेक्ट्रॉन जर मिळाले तर त्याचा ऑक्टेट कम्प्लीट होईल. ओके, म्हणजे 4 पासून आपल्याला 8 कडे जर जायचं असेल तर याला अजून किती इलेक्ट्रॉनची गरज आहे 4 इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग सिलिकॉन काय करतो, हा आहे सिलिकॉन, तो काय करतो उरलेले जे सिलिकॉन आहेत त्यांना विचारतो म्हणजे डायरेक्टली विचारतो नाही, तो काय करतो त्यांच्यामध्ये शेअरिंग करतो इलेक्ट्रॉन. शेअरिंग कशी केली जातात बघा, सिलिकॉनच्या आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये आतले 2 ऑर्बिट तर कम्प्लीट आहेत, बाहेरच्या ऑर्बिट मध्ये किती आहेत 4 आहेत, याच्या पण बाहेरच्या ऑर्बिट मध्ये किती आहेत 4 आहेत, याच्या पण बाहेरच्या ऑर्बिट मध्ये किती आहेत 4, या सिलिकॉनच्या ॲटमच्या बाहेरच्या ऑर्बिट मध्ये 4, या सिलिकॉन मध्ये देखील 4. अशा प्रकारे प्रत्येक सिलिकॉनच्या आउटर ऑर्बिट मध्ये 4 आहे. हा सिलिकॉन या सिलिकॉनला 1 इलेक्ट्रॉन शेअरिंग मध्ये देतो, हा पण याला शेअरिंग मध्ये देतो. तसंच सिमिलरली इथे प्रत्येक सिलिकॉन जो आहे त्याच्या शेजारच्या सिलिकॉनला 1 इलेक्ट्रॉन शेअरिंग देतो. इथे हा सिलिकॉन याच्या आजूबाजूच्या 3 सिलिकॉनला आणि हा चौथा सिलिकॉन प्रत्येकाला 1 शेअरिंग मध्ये देईल. मग आता याच्याकडे किती झाले स्वतःचे 4, याच्याकडून 1 शेअरिंग मध्ये 5, 6, 7 आणि 8. अशा प्रकारे सेमीकंडक्टर जे आहेत ते बॉन्ड फॉर्मेशन करतात, याला कोव्हॅलेंट बॉन्डिंग असं म्हटलं जातं. हे झाले सेमीकंडक्टर्स. ओके, आता काय आहे की या सेमीकंडक्टर मध्ये आपण काहीतरी जर इम्प्युरिटी ऍड करू शकतो. इम्प्युरिटी ऍड करणं म्हणजे आपल्याला माहिती भेसळ करणं. मग कोणती इम्प्युरिटी असते ती तर त्या 2 प्रकारच्या इम्प्युरिटी आहेत, एक आहे ट्रायव्हॅलेंट इम्प्युरिटी, ट्रायव्हॅलेंट, आणि दुसरी आहे पेंटाव्हॅलेंट इम्प्युरिटी, पेंटाव्हॅलेंट इम्प्युरिटी. व्हॉट इज मीन बाय ट्रायव्हॅलेंट इम्प्युरिटी तर ज्या ॲटमची व्हॅलेन्सी ट्राय म्हणजे 3 आहे, ज्यांच्या आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये 3 इलेक्ट्रॉन आहेत, अशा प्रकारचे ॲटम्स याच्यामध्ये मिसळून देईल. आणि ही इम्प्युरिटी अतिशय कमी प्रमाणात असते, खूप जास्त आपण त्यामध्ये टाकत नाही. मग ट्रायव्हॅलेंट मध्ये कोण आहे, उदाहरण घेऊयात आपण ॲल्युमिनियमचं. ॲल्युमिनियम जे आहे तो सिलिकॉनच्या आधी येतो, त्याचा ॲटॉमिक नंबर आहे 13, त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 283, ॲटम 2 10 3 13, 283 म्हणजे आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये किती आहेत 3. आता बघा सिलिकॉन हा ॲल्युमिनियम काय करतो या सिलिकॉनला रिप्लेस करतो आणि इथे येतो ॲल्युमिनियम. आता काय घडलं बघा, ही इम्प्युरिटी आहे, बाकी सिलिकॉन तर तिथे प्रेझेंटच असेल. सिलिकॉन जे सेमीकंडक्टरचं मटेरियल आहे त्यामध्ये आपण थोड्याशा प्रमाणात ॲल्युमिनियम टाकलं. मग ॲल्युमिनियम टाकल्यामुळे काय झालं की ॲल्युमिनियम कडे आहेत 3 इलेक्ट्रॉन्स आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये आणि सिलिकॉन कडे आहेत 4 इलेक्ट्रॉन. या ॲल्युमिनियमने 1 इलेक्ट्रॉन इथे, 1 इलेक्ट्रॉन इथे, 1 इलेक्ट्रॉन इथे, अशा प्रकारे हे केला. पण
किंवा आपण असे म्हणू शकतो की या ठिकाणी एक हा जो सिलिकॉन आहे त्या सिलिकॉनला ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी तिथे इलेक्ट्रॉन शिल्लकच राहिला नाही. या सिलिकॉनचं ऑक्टेट कंप्लीट होईल, सिलिकॉनचं होईल, या सिलिकॉनचं होईल, पण या सिलिकॉनचं ऑक्टेट कंप्लीट होणार नाही. म्हणजे आपल्याला डिफिशियन्सी पडलेली आहे एका इलेक्ट्रॉनची, आपल्याला एक इलेक्ट्रॉन कमी पडलेला आहे. ओके, कारण एक इलेक्ट्रॉन का कमी पडला, कारण अॅल्युमिनियमकडे 3च आहेत आणि 4 ठिकाणी बॉन्ड फॉर्मेशन होण्यासाठी आपल्याला 4 इलेक्ट्रॉनची गरज असते. सिलिकॉन, ह्या सिलिकॉनला देखील काय आहे, 4 ठिकाणावरून बॉन्ड फॉर्मेशन करायचे. इकडे 3 कंप्लीट झाले, पण एक मात्र जो आहे तो इनकम्प्लीट आहे, म्हणजे एक डिफिशियन्सी आहे इलेक्ट्रॉनची. ज्या वेळेस अशी डिफिशियन्सी आहे इलेक्ट्रॉनची त्यावेळेस कुठून तरी हा इलेक्ट्रॉन मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून याला काय म्हटलं जातं, तर पॉझिटिव्ह म्हटलं जातं. हे जे हे जे सेमीकंडक्टर असतील त्याला पी टाईप सेमीकंडक्टर म्हटलं जातं. ज्यावेळी आपण ट्रायव्हॅलेंट इम्प्युरिटी ऍड करतो, सेमीकंडक्टरच आहे, फक्त सिलिकॉन असेल तर तो सेमीकंडक्टर, पण त्यामध्ये ट्रायव्हॅलेंट इम्प्युरिटी ऍड केली की तो झाला पी टाईप सेमीकंडक्टर. ओके, आणि हेच सिमिलरली त्यामध्ये पेंटा म्हणजे 5. उदाहरण घ्या फॉस्फरसचं. फॉस्फरसचं जे ॲटॉमिक नंबर आहे तो आहे 15, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 285. म्हणजे आता अॅल्युमिनियमच्या ऐवजी इथे फॉस्फरस टाका आणि किती आहेत आउटर मोस्ट ऑर्बिटमध्ये 5. 1 2 3 हा 4 आणि एक शिल्लक राहिलेला आपण थोडासा बाजूला लिहूया 5. हा सिलिकॉन या फॉस्फरस बरोबर सिलिकॉन फॉस्फरस सिलिकॉन फॉस्फरस सिलिकॉन फॉस्फरस 4 जे आहे कोव्हॅलेंट बॉन्डिंग फॉर्म झालं, पण 5वा इलेक्ट्रॉन मात्र तसाच मोकळा शिल्लक राहिलेला आहे. म्हणून हा इलेक्ट्रॉन जो आहे तो मोकळा तसा शिल्लक आहे, म्हणजेच याचा अर्थ याच्याकडे एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्राचा शिल्लक आहे. म्हणून याला काय म्हटलं जातं, तर एन टाईप. एन म्हणजे इलेक्ट्रॉन निगेटिव्ह चार्ज शिल्लक आहे आणि इथे एका निगेटिव्ह चार्जची डिफिशियन्सी आहे, म्हणून याला पी टाईप म्हटलं जातं. तसं पाहिलं तर हे पूर्णपणे न्यूट्रल आहे, इथे कुठेही कोणता चार्ज नाहीये, पूर्णपणे हे सेमीकंडक्टर न्यूट्रलच असतात. फक्त काय आहे इथे डिफिशियन्सी आहे, म्हणून एका व्हॅलेन्स बँड मध्ये, म्हणून याला पी टाईप म्हणायचं आणि याला एन टाईप म्हणायचं. ओके, आता याच्या बेसिसवर आपल्याला कन्स्ट्रक्शन करायचे आहे बीजेटीचे, म्हणजे बायपोलर जंक्शन ट्रान्झिस्टर. ट्रान्झिस्टर कशाला म्हटलं जातं हे आता मी तुम्हाला सांगितलं. आणि सेमीकंडक्टर पासून ट्रान्झिस्टर तयार केले जातात. ते कसे तयार केले जातात, तर सगळ्यात पहिला याचे 2 टाईप आहेत. एक पहिला जो आहे तो आहे एनपीएन ट्रान्झिस्टर. एनपीएन ट्रान्झिस्टर. एनपीएन ट्रान्झिस्टर म्हणजे काय, तर खूप सोपा आहे. एनपीएन म्हणजे 3 सेमीकंडक्टर्स घ्यायचे आणि ते एकमेकांमध्ये डोप करायचे. अशा पद्धतीने डोप करायचे की पहिला जो असेल तो एन, दुसरा जो असेल तो पी आणि तिसरा जो असेल तो एन. म्हणजे 2 इम्प्युरिटीज पेंटाव्हॅलेंट घेतलेले आहेत. पेंटाव्हॅलेंट 2 साईडला आणि मध्ये ट्रायव्हॅलेंट इम्प्युरिटी असलेला सेमीकंडक्टर, म्हणजे 2 साईडला एन टाईप आणि मध्ये काय घेतलेला आहे, पी टाईप सेमीकंडक्टर घेतलेला आहे. म्हणजे व्हेन पी टाईप सेमीकंडक्टर इज सँडविच्ड इन बिटवीन द एन टाईप सेमीकंडक्टर. सँडविच केले आपण, 2 साईडनी पाव असतात आणि मध्ये जे व्हेजीस असतात बघा, तशाच पद्धतीने इथे 2 साईडनी एन टाईप आहे आणि मध्ये सेंटरला पी टाईप आहे, म्हणून याला म्हणायचं एनपीएन ट्रान्झिस्टर. फक्त काय आहे की याच्यामध्ये डोपिंगचं प्रमाण जे असेल किंवा किती मटेरियल घ्यायचंय हे थोडंसं काय केलेलं असतं. जो एक साईड जी आहे ती थोडीशी मोठी असते, दुसरी साईड थोडीशी मिनिमम असते आणि तिसरा जो बेस असतो तो खूप कमी असतो, छोटासा असतो. हे आहे एनपीएन ट्रान्झिस्टर. सिमिलरली दुसरा आहे पीएनपी ट्रान्झिस्टर. पीएनपी ट्रान्झिस्टर. ओके, पीएनपी ट्रान्झिस्टर म्हणजे काय, सेम, फक्त इथे काय आहे, आता 2 पी टाईप आहे आणि पी टाईपच्या मध्ये एन टाईप जे आहे ते सँडविच केलेलं आहे. When N-type semiconductor is sandwiched in between the P-type semiconductor, then this is called as PNP transistor. मग आपण काय केलं की आता मी तुम्हाला सांगितलं की इम्प्युरिटी ऍड, सिलिकॉन सेमीकंडक्टर होता त्यात थोडीशी इम्प्युरिटी ऍड केली, मग ती पी टाईप आहे की एन टाईप आहे ते ठरणार आहे ट्रायव्हॅलेंट किंवा पेंटाव्हॅलेंट वर, आणि ते मटेरियल एकमेकांमध्ये डोप केले, एकमेकांमध्ये ते मिक्स करून जोडून दिलेले आहे. ओके, डोप करून जोडून दिलेले आहे. आणि अशा प्रकारचं जे एक तिसरं मटेरियल तयार झालं, एकावर असे 3 लेअर केले आणि ते जे मटेरियल तयार झालेलं आहे त्याला काय म्हटलं जातं, डिव्हाइस तयार झालेला आहे त्याला ट्रान्झिस्टर असं म्हटलं जातं. मग या ट्रान्झिस्टर मध्ये हे जे 2 साईड असतील त्यापैकी एका साईडला म्हटलं जातं इमिटर, जो इलेक्ट्रॉन देण्याचं काम करतो. कारण आपण बघितलं आता एन टाईप सेमीकंडक्टर म्हणजे काय, त्याच्याकडे इलेक्ट्रॉन एक्सेस आहे. पी टाईप मध्ये इलेक्ट्रॉनची डिफिशियन्सी आहे, हा इलेक्ट्रॉन देणार आहे हा घेणार आहे. आणि इथे एन टाईप जो आहे तो असतो कलेक्टर.
हा पी टाईप जो आहे तो मधला आहे, त्याला बेस असं म्हटलं जातं. सिमिलरली इथे पहिलं टोक जे असेल त्याला म्हणणार आपण इमिटर, दुसरं जे असेल त्याला म्हणणार बेस आणि तिसरं जे असेल त्याला म्हणणार कलेक्टर. ओके, या ठिकाणी दोन पोलच्या मध्ये जंक्शन आहे म्हणून याला काय म्हणतो आपण बायपोलार जंक्शन. दोन वेगवेगळ्या पोलच्या मध्ये जंक्शन, एनपी मध्ये जंक्शन, एक पीएन मध्ये जंक्शन म्हणून याला आपण बायपोलार जंक्शन किंवा बीजेटी असं म्हणतो. बायपोलार जंक्शन ट्रान्झिस्टर, इमिटर, बेस आणि कलेक्टर. ओके, हे अशा प्रकारे याचं कन्स्ट्रक्शन असतं. आता आपण बघणार आहोत की त्याची सिम्बॉल कशी आहे. ओके, हाऊ द सिम्बॉल शुड बी रिटन फॉर पीएनपी अँड एनपीएन. हे सिम्बॉल बऱ्याच वेळेस तुम्हाला आता फुल चॅप्टर मध्ये पूर्ण सिलेबस होईपर्यंत खूप वेळेस आपल्याला वारंवार यूज करावे लागणार आहे. त्यामुळे व्यवस्थित अभ्यास करायचा आणि लक्षात ठेवायचंय सिम्बॉल्स ऑफ ट्रान्झिस्टर्स. तर सगळ्यात पहिला आहे एनपीएन आणि दुसरा आहे पीएनपी. ओके, काय करायचं आहे, फक्त सरळ सरळ एक लाईन काढायची. ओके, एक लाईन, आणि किती आहे त्याच्यामध्ये, तर एक आहे इमिटर, दुसरा आहे बेस आणि तिसरा आहे कलेक्टर. ही लाईन म्हणजे तुमचा बेस असतो नेहमी. ओके, मधला म्हणजे काय बेस, आणि त्याला या साईडने एक लाईन, या साईडने एक लाईन. एक असेल तुमचा इमिटर, हा असेल मधला बेस आणि हा असेल तुमचा कलेक्टर. सिमिलरली इथे देखील त्याच प्रकारे हा आहे मधला बेस, त्याला दोन लाईन, इकडे इमिटर आणि इकडे कलेक्टर. ओके, आता इमिटर आणि कलेक्टर मधला फरक कसा ओळखायचा हे आपण बघूयात. काय आहे की सिम्बॉल असे असावेत की ज्यामुळे कन्फ्युजन होऊ नये. यामध्ये सिम्बॉल लिहिताना असा रूल वापरलेला आहे की arrow should be written always on emitter. इमिटर, करंटची डायरेक्शन आपण नेहमी कुठे दाखवणार आहोत, इमिटरवर. म्हणजे एकदा आपण करंट जो आहे तो असाही दाखवू शकतो आणि असाही दाखवू शकतो. एकदा arrow जो आहे तो बेस पासून लांब जाईल, एकदा arrow जो आहे तो बेस कडे जाईल. ओके, दोन प्रकारचे सिम्बॉल आहेत. आता आपण बघूयात की एनपीएन काय आहे, पीएनपी काय आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, तीन लाईन्स आपण काढलेल्या आहेत, एक इमिटर साठी, एक बेस साठी, एक कलेक्टर साठी, आणि arrow नेहमी कुठे असणार आहे, इमिटरवर दाखवलेला असणार आहे. आता त्यापैकी एनपीएन कोणता आणि पीएनपी कोणता हे आपण बघूयात. मी आता सांगितलं की एनपीएन म्हणजे काय आहे, तर एन म्हणजे इमिटर, म्हणजे हा याच्याकडे इलेक्ट्रॉन जास्त आहे, हा काय करेल, इलेक्ट्रॉन पी ला देईल. इलेक्ट्रॉनची डायरेक्शन इकडून इकडे आहे. करंट डायरेक्शन इज ऑलवेज अपोजिट ऑफ इलेक्ट्रॉन डायरेक्शन. इलेक्ट्रॉनची जी डायरेक्शन असते त्याच्या नेहमी अपोजिट मध्ये करंटची डायरेक्शन घेतली जाते. इलेक्ट्रॉन एन कडून पी चाललाय, म्हणजेच ई कडून बी कडे चाललाय इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनची डायरेक्शन ही आहे, म्हणून त्याच्या अपोज मध्ये नेहमी करंटची डायरेक्शन घेतली जाते. ही आहे करंटची डायरेक्शन. त्यामुळं ज्या वेळेस हा अवे जाईल, बी पासून अवे जाईल, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणणार आहोत, एनपीएन ट्रान्झिस्टर. कारण इलेक्ट्रॉन ई पासून बी कडे चालले, एन आहे ना, इकडून इकडे चालले, आणि त्याच्या अपोजिट मध्ये काय असणार आहे, हा arrow असणार आहे. इथे पण सेम बघा, इलेक्ट्रॉन कुठून कुठे चालले, तर एन कडून बी कडे चालले, कारण ह्याच्याकडे एक्सेस इलेक्ट्रॉन आहे निगेटिव्ह कडे. मग बी कडून इलेक्ट्रॉन कुठे जाणार आहेत, इकडे जाणार आहेत. पण करंटची डायरेक्शन कुठे असणार आहे, याच्यापासून अपोज मध्ये असणार आहे. म्हणजेच याचा अर्थ करंटची डायरेक्शन ही असणार आहे. ऍक्च्युली इथे इलेक्ट्रॉन जाणार आहेत हे म्हणण्यापेक्षा आपण बघूयात की होल काय आहेत, इलेक्ट्रॉन काय आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. पण एक लक्षात ठेवा की इलेक्ट्रॉनची जी डायरेक्शन असेल त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट ही डायरेक्शन असणार आहे. त्यामुळे पी म्हटला, पीएनपी, पी ने सुरुवात झाली, पाणी पी, आपण काय दाखवायचं, इनवर्ड. ओके, पाणी आपण आतमध्ये पितो ना, इनवर्ड. एक लक्षात ठेवा लॉजिक म्हणून. आणि एनपीएन म्हटलं की एन म्हणजे अवे, बेस पासून काय दाखवायचं, अवे दाखवायचं. हे झालं त्याचे सिम्बॉल. सिम्बॉल नेहमी लक्षात ठेवा, त्याचा चांगला अभ्यास करा. यापैकी हा असेल इमिटर, हा बेस, हा कलेक्टर. इथे इमिटर, बेस आणि कलेक्टर, ह्या दोन ट्रान्झिस्टरचा आपण पुढे वापर करणार आहोत. त्याची सर्किट डायग्राम बघणार आहोत. ट्रान्झिस्टर कसं वर्क करतं, सर्किटमध्ये ते कसं ठेवलं जातं. जसं रेजिस्टर आपण सर्किटमध्ये एका लावतो तशाच पद्धतीने आपण ते लावणार आहोत. पण त्याचं कॉम्बिनेशन काय आहे, किंवा व्होल्टमीटर लावतो त्यावेळी नेमकी काय घडतं. इथे ट्रान्झिस्टर लावणार आहोत, मग इथे 3 टोकं दाखवलेत, मग किती टोकं जोडायचे, हे सगळं जे आहे ते आपण बघणार आहोत नेक्स्ट लेक्चरमध्ये. ओके, हा इंट्रोडक्टरी पार्ट परत एकदा रिवाइज करा आणि परत वारंवार बघून तुमचे जे याचे सिम्बॉल असतील आणि याचे पी टाईप म्हणजे काय, एन टाईप म्हणजे काय, याच्या ज्या कन्सेप्ट असतील त्या तुमच्या क्लिअर करा. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. थँक्यू.